निर्वाचित ज्येष्ठ पत्रकार बंधू आणि मतदार बंधू बहिणींना तुमच्या सुनबाईंचा नमस्कार. आपल्याला महायुतीतून उमेदवारी मिळाली. गेल्या 50 वर्षात पहिल्यांदाच हा इतिहास घडणार आहे, कारण की 50 वर्षात पहिल्यांदाच कोणतरी स्थानिक उमेदवार इथं दिलेलं आहे. आणि जो आपल्या कुलकुटुंबियांवरती जी जबाबदारी टाकली आहे ती सर्वांवर पार पाडायची आपली जबाबदारी आता वाढली आहे. म्हणून यासाठी तुमचं सर्वांचं योगदान महत्वाचं आहे. पूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीवरती आहे. म्हणून मी तुम्हाला दौंडची सून या नात्याने विनंती करते. बारामतीची लेखन आहेच कालच बारामतीला गेलो होतो, अनेक भागांमध्ये दौरे केले, पण तिथे लक्षात आलं की आपण म्हणतो बारामतीचा विकास बारामतीचा विकास, पण खरंच बारामतीचा विकास आहे का? एका ठिकाणी बारामतीचा विकास आहे, पण बारामती पासूनच 2 किलोमीटर अलीकडे मी कसब्यात गेलो होतो. तिथं 4-4 दिवस पाणी येत नाही. तिथं ज्या लोकांनी बीजेपीनं मतदान केलं होतं त्या लोकांचं पाणी कट केलं होतं. तिथं दम दिला जातो, तुम्हाला पाणी मिळणार नाही. आपण नातेच बघितलंच होतं मतदान राहिले तर पाणी पण तेव्हाच विचाराला की आधी आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होत, आता हे अत्याधिक आहेत. म्हणून मोदी साहेबांनीच कुठंतरी आपला विचार करून आपल्याला ही उमेदवारी दिली आहे. आणि ही लढत माझी एकटीची नसून ही लढत आपल्या स्वाभिमानी दौंडकरांची आहे. आणि ज्याप्रमाणे आपण आपला स्वाभिमान आज विधानसभेला दाखवून दिला, तसाच आपला स्वाभिमानी दौंडकरांचा स्वाभिमान ज्यावेळेस आपल्या दिल्लीला दाखवून द्यायचा आहे, यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. आपले आशीर्वाद पाठीशी राहावे अशी तुमची सून म्हणून विनंती करते. आणि येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी कमळ या चिन्हापुरील बटन दाबून मला ज्याप्रमाणे राहुल दादांनी तुम्ही राहुल दादांना संधी दिली विधानसभेला काम करण्याची, त्या संधीचं जसं राहुल दादांनी सोनं केलं तसंच मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी नम्र विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.